नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या MR लाईफ चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला हे सगळं साहित्य बघून कळलंच असेल की काय बेत आहे, पण तरी पण मी तुम्हाला सांगते की आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. तुम्ही माझी ही कृती संपूर्ण बघा. आपण खिचडीसाठी कोणते कोणते साहित्य घेतलेत ते बघूया. रात्री भिजत ठेवलेले साबुदाणे, कारण साबुदाण्याला 7 ते 8 भिजत ठेवायला लागतं, तेव्हाच ते व्यवस्थित भिजले जातात. उकडलेले बटाटे, जेवढे साबुदाणे असतील त्याच्या अर्ध्यापेक्षा कमी बटाटे. त्याच्यानंतर दाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे हा. साजूक तूप फोडणीसाठी, मिरच्या, कढीपत्ता, जिरं, थोडी चवीनुसार साखर, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. आता भांड तापत ठेवलंय मी, कढई ठेवले, त्याच्यामध्ये कढई गरम झाली की हे जे तूप घेतले ते तूप मेल्ट करूया. त्याच्यात हे जिरं फोडणीसाठी, जिऱ्याचा सुवास छान येतो. जिरं तडतडलं की या मिरच्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त, कोणाला तिखट लागते, कोणाला गोड लागते, प्रत्येकाच्या आवडीनुसार. कढीपत्ता, हे झाल्यावरती साबुदाणे. आणि तुम्ही ही माझी कृती संपूर्ण शेवटपर्यंत बघा, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. साबुदाणे टाकून झालेले आहेत. आता हा जो उकडलेला बटाटा आहे तो टाकूया. दाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट भाजून ठेवलेल्या पूर्ण मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. मीठ चवीनुसार आणि थोडीशी साखर. साखर टाकल्याने पदार्थाला चव खूप छान येते. आणि हे एक 5 मिनिटं झाकून ठेवूया, कारण वाफेवरती साबुदाणा व्यवस्थित छान शिजतो. हा छान असं सुटसुटीत खिचडी झालेली आहे, मोकळी. 5 ते 7 मिनिटात व्यवस्थित होते, कारण बटाटा उकडलेला असतो, भिजत घातलेला साबुदाणा असतो. आणि ही वरती कोथिंबीर. चला, तयार आहे खिचडी. आणि झटपट होणारी, जास्त वेळ लागत नाही याला, आणि छान अशी टेम्पटिंग लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. स्टे हॅपी, स्टे हेल्दी. थँक यू.